क्रोशेट फॉर हेअर ॲक्सेसरीजमध्ये आपण आज ही क्रोशाची वेणी बघणार आहोत. आज आपण क्रोशा ट्युटोरियलमध्ये क्रोशाचा न्यू पॅटर्न क्रोशेट ट्रेंडिंग वेणी बनवणार आहोत. ही क्रोशाची वेणी नवीन प्रकारची आहे आणि मार्केटमध्ये मिळतात त्या वेण्यांपेक्षा खूप स्वस्तामध्ये बनते. मार्केटमध्ये तुम्ही घ्यायला गेलात की तुम्हाला 200-250 रुपये पडतात. त्याच्यापेक्षाही तुमची वेणी खूप स्वस्तात होते. त्याच्यासाठी आपल्याला लागणारे साहित्य म्हणजे ही ग्रीन कलरची वूल 4 प्लायची आहे. त्याच्यानंतर ही आम्ही रेडीमेड सॅटिनची फ्लावर्स घेतलेली आहेत. ही तुम्हाला मार्केटमध्ये मिळतात. त्याच्यानंतर हाफ कट मोती घेतलेले आहेत. हेही मार्केटमध्ये अवेलेबल आहेत. त्याच्यानंतर 3 mm ची सुई घेतलेली आहे आणि सीझर घेतलेली आहे. बघा एवढ्या साहित्यामध्ये आपली कशी छानशी वेणी तयार होते ते आपण आता बघूया. त्याच्यासाठी सुरुवातीला मी हे 40 साखळ्या घालून घेतलेल्या आहेत आणि त्याच्यावरती हाफ सिंगल क्रोशे घातलेले आहेत. हे तुम्हाला दाखवलेले आहेत पण तरीही मी दाखवते. असं टर्न करून ह्याच्यात घालून आपल्याला हे तिघांमधनं पण बाहेर काढायचं आहे. ही एक लाईन कंप्लीट होते. 40 साखळ्या घालून त्याच्यावरती सगळ्यावरती आपल्याला हाफ सिंगल क्रोशे घालायचे आहेत आणि आता आपल्याला वरती एक नवीन पॅटर्न बनवत जायचं. त्याच्यासाठी बघा मी 3 चेन घातल्यात. नंतर मी टर्न करणार आहे. त्याच्यानंतर हा जो पहिली चेन आहे वरची एक चेन सोडून द्यायची आणि सेकंड चेन मध्ये एक सिंगल क्रोशा घालायचा आहे. त्याच्यानंतर त्याच्या खालच्या ह्याच्यात एक हाफ सिंगल क्रोशा घालायचा आहे आणि त्याच्यानंतर त्याची जी खालचा जो बेस होता त्याच्यामध्ये आपल्याला एक डबल क्रोशा घालायचा आहे. हे असं तयार होतं आणि आता हे कुठपर्यंत जातं ते बघा असं. तर त्याच्यामुळे मग आपल्याला हे 2 जे चेन आहेत त्या सोडायच्या आहेत आणि तिसऱ्या चेन मध्ये आपल्याला हे सिंगल क्रोशा घालायचा आहे. परत एकदा बघा 3 साखळ्या, सेकंड साखळीमध्ये सिंगल क्रोशा, त्याच्यानंतर त्याच्या खालच्या साखळीमध्ये हाफ सिंगल क्रोशा आणि त्याच्यानंतर या खालच्या बेसमध्ये एक डबल क्रोशा. आता हे 2 सोडायचे, तिसऱ्यामध्ये आपल्याला एक सिंगल क्रोशा घालायचा आहे. ही अशी आपली छोटी छोटी पानं तयार होत आहेत. परत एकदा बघूया. इथे आपल्याला सिंगल क्रोशा, इथे आपल्याला हाफ सिंगल क्रोशा, त्याच्या ह्या बेसमध्ये एक डबल क्रोशा आणि 2 चेन सोडून तिसऱ्या ह्याच्यात एक सिंगल क्रोशा. असं करत करत आपल्याला हे पॅटर्न कंप्लीट करायचं आहे. अजूनपर्यंत जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज सबस्क्राईब करा. आता हे मी वरची लाईन कंप्लीट करून घेतलेली आहे. आता आपल्याला खालची लाईन करून घ्यायची आहे. कशी करायची ते बघा. आता आपण इथे एक चेन, इथे एक स्लिप स्टिच आणि आता या साईडला यायचंय आणि सेम प्रोसिजर या साईडला पण चालू करायची आहे. जसं 3 साखळ्या, परत सेकंड ह्याच्यापासून एक सिंगल क्रोशिया, परत हाफ सिंगल क्रोशिया आणि एक डबल क्रोशिया आणि 2 सोडून तिसऱ्या ह्याच्यात सिंगल क्रोशिया. हे असं करून आपल्याला ही पण लाईन पूर्ण होईपर्यंत कंटिन्यू करायची आहे. आता बघा मी ही लाईन पूर्ण करून घेतलेली आहे. ही बॅक साइड आहे. हे असे जेव्हा टाके दिसतात त्यावेळेला ती बॅक साइड असते.
आणि ही फ्रंट साइड आहे. इथे ही फ्रंट बाजू क्लिअर दिसते. मी दोन्ही साईडनी दोरी सोडली नाहीये, कारण ह्याच्यामध्ये आपण काटे लावून घालणार आहोत. दोरी लावली की ते बांधण्यामध्ये थोडं डिफिकल्ट होतं आंबाड्यावरती. आता आपण पुढची प्रोसिजर सुरू करूया. आता बघा, ह्याला असंच्या असं ठेवायचं आहे. हा आपला बेस आहे. आता ह्याच्यावरती आपण फ्लावर चिटकवणार आहोत. तर फ्लावर कुठल्या कुठल्या अँगलनी लावायचे आहेत ते आपण पहिला बघून घेऊया. मी हे असं ठरवलेलं आहे लावायचं. त्याच्यामुळे मध्ये एक एक मोती आणि हे फ्लावर्स, परत एक एक मोती, परत हे एक फ्लावर्स, हा मोती आणि परत एक फ्लावर्स. आता हे तुम्ही अरेंज करून पहिला घ्यायचंय आणि त्याच्यानंतर हा फ्लावर्स आणि हा फ्लावर्स बघा, ह्याच्यामध्ये खूप गॅप येते, तर मग हे असं थोडं सरकवून घ्या. मी हवंय त्या अँगल प्रमाणे तुम्ही लावू शकता. मी 5 घेतली आहेत, तुम्ही पूर्ण सुद्धा घेऊ शकता. तुम्हाला हवं असेल तर मोती, नको असेल तर मोती घेऊ नका. तुम्हाला पूर्णच्या पूर्ण ऑरेंज कलरच्या फ्लावर्सने किंवा तुम्हाला जे तुमच्या मॅचिंग असेल त्याप्रमाणे जर बनवणार असाल तर तसं घ्या. आता आपण हे चिकटवायला सुरुवात करूया. त्याच्यासाठी मी हा 7000चा B7000चा ग्लू घेतलेला आहे आणि आता मी चिकटवायला सुरुवात करते. ह्याच्यावरती मी ग्लू टाकते. थोडा वेळ सुकण्यासाठी मी याला उलटा ठेवते. कारण हा थोडा सुकला की पटकन चिकटेल. कधी कधी ना कॅमेऱ्याचा अंदाज येत नाही. त्याबद्दल सॉरी, कारण अंदाज येत नसल्याने ना कधी कधी कळत नाही मला. आता हे सगळे चिकटून झाले. पहिला मी हे फ्लावर्स हलवणार नाहीये, कारण आधी हे चिकटवून घेते आणि त्याच्यानंतर मी मोठ्यानं ग्लू लावणार आहे. सुकल्याने हे पटकन चिकटलं जातं. थोडा वेळ प्रेस करून ठेवायचंय. हे बघा, हे 5 फ्लॉवर मध्ये लावून झालेले आहेत, व्यवस्थित चिकटलेली आहे. आता आपण हाफ कट मोती आहेत त्यांना ग्लू लावूया. यांनाही तसं सुकवत ठेवूया.
माझा हा वेणीचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज सबस्क्राईब करा. थँक्यू. आता आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.